हे एव्हरीवन, वेलकम टू फूड अँड मूड विथ प्रिया. मी प्रिया. आषाढ महिना सुरू झाला आहे आणि आषाढ महिना सुरू झाला की आपल्या सगळ्यांचं असतं की अरे आषाढासाठी रेसिपी काय बनवायच्या. आपण जे बोलीभाषेत म्हणतो की आकाड तळायचा आहे. मस्त तळलेले पदार्थ बनवले जातात प्रत्येकांकडेच. तुम्ही काय काय बनवता यावेळेस? मी पण काही काही पदार्थ बनवणार आहे. चला आपण बघूयात आजचा पहिला पदार्थ, जो करायला अगदी साधा सोपा आहे, 10 मिनिटात होणारा आणि लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडणारा. तर तुम्ही चहासोबत इव्हिनिंग स्नॅक म्हणून खाऊ शकता किंवा सकाळी सकाळी नाश्त्यालाही खाऊ शकता. आपण खूप छान छान रेसिपी बघणार आहे, सो ही सिरीज मिस करू नका. पाहूया आपल्या सिरीजमधला पहिला पदार्थ, तिखट मिठाच्या पुऱ्या. चला सुरुवात करूया मग.